हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ बनवणार आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। मिसळ बनवण्यासाठी येथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे। आता सुरुवातीला आपण मटकीला शिजून घेऊया। पाणी उकळलेलं आहे। आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया, थोडी हळद आणि मटकी घालून घेऊ। आता ही मटकी आपल्याला छान शिजून घ्यायची आहे। पंधरा मिनिटं आपण मटकी छान शिजून घेऊया। पंधरा 20 मिनिटं झालेली आहेत। आता आपण मटकी शिजली का चेक करूया। बघू शकता मटकी छान शिजली आहे। आता यातलं पाणी आपण काढून घेऊया। आता या कढईवर आपण चाळणी ठेवून देऊ आणि मटकीचं पाणी गाळून घेऊ। आता याचे मटकीचे आपण उसळ बनवून घेऊया। आता या मटकीतलं पाणी काढून घेतलेलं आहे। आता याचा आपण कट तयार करून घेऊ। येथे आपण उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे मी इथे। आता आपण याला मॅश करून घेऊया। बटाटे मॅश करून घेतलेले आहेत। आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊ। कट बनवण्यासाठी इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी काय मसाला घेतलेला आहे ते पाहूया। 1 चमचा धने घेतलेले आहेत, 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस, अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, 2 कांदे, अर्धा इंच आलं, 15-20 लसणाच्या पाकळ्या, 2 तेजपत्ते, दालचिनी, स्टार फूल, छोटी इलायची, मोठी इलायची, 3-4 लवंग आणि 3-4 मिरी हे सर्व घेतलेले आहे। आता हा सर्व मसाला आपण भाजून घेऊया। येथे मी पापड भाजायची जाळी घेतलेली आहे। आता यावर आपल्याला कांदे आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे। येथे मी कांदे कट करून घेतलेले आहेत। या जागी तुम्ही फोडून पण घेऊ शकता आणि आता हे भाजून घेऊया। खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे। खोबरं छान दोन्ही साइडनं छान काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। बघू शकता खोबरं छान भाजून झालेलं आहे। आता याला आपण काढून घेऊया। सर्व खोबरं इथे मी छान भाजून घेतलेलं आहे दोन्ही बाजूनी, बघू शकता। आता याला काढून घेऊ आणि कांदा पण छान सर्व बाजूंनी भाजून घ्यायचा आहे। कांदा छान भाजून झालेला आहे। आता याला आपण काढून घेऊया। आता मसाला भाजण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे। आता त्यामध्ये आपण धने घालून घेऊया, तीळ, खसखस हे 2 मिनिट छान सर्व एकत्र भाजून घ्यायचं आहे। आणि यामध्येच आपण इलायची, लवंग, मिरे हे पण भाजून घेऊया।
स्टारफूल आणि तेजपत्ता हे पण सर्व 2 मिनिट मसाला भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिट हे छान मसाले भाजून घेतलेले आहेत. आता याला आपण काढून घेऊया. आता यामध्ये मी अर्ध पळी तेल घालून घेतलेलं आहे. लसूण घालून घेऊ आणि आलं हे तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रक हे पण आपण 2 मिनिट छान परतून घेतलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊ. सर्व मसाला आपण भाजून घेतलेला आहे. थोड्या तेलामध्ये फक्त लसूण आणि आलंच हे वेगळं भाजून घेतलं आहे. आता हा सर्व मसाला आपण मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि याची फाईन पेस्ट करून घेऊ. सर्व मसाला मी इथं मिक्सर जारमध्ये घेतला आहे. आता आपण याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता येथे मी मसाल्याची फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. आता आपण कट तयार करून घेऊ. येथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता यामध्ये आपण 4 पळी तेल घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, 2 चमचा कोल्हापुरी मसाला, आता हे तेलामध्ये छान परतून घेऊया आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, आणि तयार करून घेतलेले वाटण यामध्ये घालून घेऊया. मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला मसाले हे छान परतून घ्यायचे आहेत. 1 चमचा मीठ घालून घेऊ. मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला 5 मिनिटं मसाले छान परतून घ्यायचे आहे. बघू शकता येथे मी 3-4 मिनिट मसाला छान परतून घेतलेला आहे. मसाला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मटकीचे काढून ठेवलेले पाणी घालून घेऊया. आता यामध्ये आपण सर्व मटकीचे पाणी काढून ठेवलेले घालून घेतले आहे मसाल्यामध्ये. आता हा कट आपल्याला 10 मिनिटं मीडियम गॅस फ्लेमवर छान शिजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये पण आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता इथे मी थोडंच मीठ घालून घेत आहे. बघू शकता येथे तरी किती छान आलेली आहे कटला. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. उसळ तयार करून घेऊ. कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. थोडी हळद घालून घेऊ. एक चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काढून ठेवलेली ही मटकी घालून घेऊया.
हे सर्व छान परतून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मी इथं मीडियम ठेवलेली आहे। यामध्ये मीठ घालून घेऊ, चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊ। तीन 4 मिनिट छान परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊया। बघू शकता आता आपली इथं उसळ पण झालेली आहे। आता गॅस बंद करून घेऊ। कढई गरम झालेली आहे। आता यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेत आहे। तेल छान गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण जिरे घालून घेऊया, थोडी मोहरी, मी 3-4 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत ते घालून घेऊ। कढीपत्ता घालून घेऊ, थोडी हळद, आणि मॅश करून घेतलेले बटाटे। आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ। आता हे छान परतून घेऊया। दोन 3 मिनिट छान परतून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊया। बघू शकता आपली बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। झणझणीत असा कट, उसळ, बटाट्याची भाजी, फरसाण आणि ब्रेड आणि पाव, बारीक कट करून घेतलेला कांदा आणि लिंबू हे सर्व घेतलेले आहे। आता आपण सर्व करून घेऊया। बघू शकता झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ आपली तयार आहे। खूप छान झालेली आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत।